जनजागृतीचे कार्य हा करता हांव सायली गर्दे. हॅलो एवरीवन, म्हजें नांव सायली रामकृष्ण गर्दे. हांव गोवा युनिवर्सिटीन शिकता MA पार्ट 1 मराठी डिपार्टमेंट. आनी हांव किर्तनकार जाल्लें आसा. एक भारतीय संस्कृतीन जी किर्तन परंपरा आसा ताचे प्रतीक म्हणून आयज हांव तुमच्या मुखार हांगा आयिल्लें आसा. ताच्याच बरोबर म्हाका कविता बरोवपाक आवडटा, स्टोरी टेलिंग, स्टोरी रायटिंग आनी नाटकूय करपाक आवडटा. नाटक बरोवपाचो ट्राय करता, नाटक करपाक चड आवडटा आनी वक्तृत्व करता. सो आयज हांव हांगा पूण सगळे पाश्चात्य जे आमी पळयतात, एक वेस्टर्न कल्चर जे आमी पळयतात ते वायट आसा अशें हांव म्हणना, और तसो दुबावूय ना किंवा विरोधूय करना. पूण ज्या भारत देशान आमी रावता ताची एक संस्कृती कितें आसा आनी त्या संस्कृती भितर ही कीर्तन परंपरा म्हणजे कितें हें सांगपा खातीर आयज हांव हांगा कीर्तनकार म्हणून जाल्लें आसा. मुदाकरात मोदकम सदा विमुक्ती साधकम कलाधरावतंसकम विलासी लोकरक्षकम अनायकैकनायकम विनाशितेह दैत्यकम नता शुभाशुनाशकम नमामि तौ विनायकम. नमस्कार, मी सायली रामकृष्ण गर्दे. माझ्या कीर्तन प्रवासाविषयी अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर हा कीर्तन प्रवास मी 3.5 वर्षाची असल्यापासून सुरू झालेला आहे. माझ्या घरामध्येच माझे वडील हभप रामकृष्ण बुवा गर्दे हे कीर्तनकार असल्यामुळे ती कीर्तनाची जी गोडी आहे ती अगदी लहानपणापासूनच मला लागली. अगदी लहान असताना त्यांचं एक कीर्तन मी ऐकलं आणि अगदी ते ऐकून ऐकून पाठ केल्यानंतर त्यांना सहज एकदा म्हणून दाखवलं आणि तिथून त्यांना समजलं की आपली मुलगी कीर्तन करू शकते आणि त्यानंतर त्यांनी कीर्तन मला शिकवायला सुरुवात केली. 3.5 वर्षाची असताना माझं पहिलं कीर्तन हे शुभलता कळंगुटकर यांनी शिशुवटिकेमध्ये केलं आणि तिथून माझ्या कीर्तन प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि आजपर्यंत गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक यामध्ये माझे 100च्या वर अधिक असे कीर्तन प्रयोग झालेले आहेत. सध्या मी MA माझं पूर्ण झालंय शिक्षण, पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झालंय आणि सध्या जाटे कॉलेजमध्ये मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. कीर्तन परंपरा ही खरं तर भारतीय संस्कृतीचं असं एक प्रभावी माध्यम आहे. वेद काळापासून कीर्तनाविषयीचे उल्लेख आपल्याला आढळतात. कीर्तनामध्ये हरिगुणाचं जे कीर्तन आहे म्हणजे हरिगुण नामसंकीर्तन, हरीच्या लीलांचं वर्णन हे कीर्तनामधून केलं जातं. आत्ताची जी कीर्तन पद्धती आपल्याला दिसते किंवा कीर्तनं आपल्याला सादर होताना दिसतात त्यामध्ये हरिकीर्तनच नाही म्हणजे लीलांचं फक्त वर्णनच नाही तर कीर्तन हे समाज प्रबोधनाचं आणि त्याचप्रमाणे मनोरंजनाचंही साधन आहे. या दृष्टिकोनातून कीर्तनाकडे पाहिलं जातं. पुराण काळापासून जवळजवळ आपल्याला कीर्तनाचे उल्लेख आपल्याला आढळतात. नारदांपासून कीर्तन परंपरा उदयास आलेली आहे. त्यांनी अगदी हरिगुणांचं वर्णन जे आहे ते आपल्या कीर्तनामधून केलेलं आहे. प्रत्येक युगामध्ये काही ना काहीतरी असं महत्वाचं भगवंताची भक्ती करण्याचं माध्यम आपल्याला सांगितलेलं आहे. जसं की यज्ञयाग असतील, आधी जी काही कर्म असतील ती वर्णन केलेली आहे. कलौतत हरिकीर्तनात यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की कलियुगामध्ये कीर्तनाला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. कलियुगामध्ये प्रत्येक जण आपण आपल्या या धकाधकीच्या आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी म्हणजे यज्ञ, याग, अनुष्ठान असं अगदी करू शकतोच असं नाही. पण भगवंतापर्यंत जर आपल्याला पोचायचं असेल, त्याची भक्ती करायची असेल, त्याला प्राप्त करायचं असेल तर नामसंकीर्तन हे अत्यंत प्रभावी माध्यम आहे असं सांगितलेलं आहे. आणि कीर्तन हे आपल्याला याच मार्गावरती घेऊन जाताना दिसतं. नारदीय कीर्तन पद्धती ही आपल्याला बघायला मिळते. त्याचप्रमाणे वारकरी कीर्तन पद्धतही आपल्याला बघायला मिळते. नारदीय कीर्तनामध्ये सुद्धा राष्ट्रीय कीर्तन, गाणपत्य कीर्तन, शाक्त कीर्तन असे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. नारदीय कीर्तनाची पद्धत जी आहे ती नारदांपासून सुरू झालेली आहे. नारदांना आद्य प्रवर्तक या कीर्तनाचे असं मानलं जातं आणि वारकरी कीर्तनामध्ये संत नामदेव महाराज जे आहे यांना आद्य प्रवर्तक मानलं जातं.
त्यांच्या प्रत्येक पद्धती ज्या आहेत कीर्तनाच्या त्या वेगवेगळ्या आहे. म्हणजे अगदी पोशाखापासून असेल किंवा पूर्व रंगामध्ये उत्तर रंगामध्ये जे काही विषय मांडायचे असतात त्यातलं जे वैविध्य आहे ते आपल्याला दिसून येतं. नारदीय कीर्तन हे अतिशय लवचिक आहे असं आपण म्हणू शकतो. याचं कारण असं की नारदीय कीर्तनामध्ये आपण गोविंदबुवा होशिंकर यांचं जे मंगलाचरण आहे ते काही जण वापरतात आणि काही जण बडोदेकर बुवांचंही मंगलाचरणासाठी ते वापरतात. म्हणजे इथून खरं तर सुरुवात होते की त्यामध्ये एक वेगळेपणा आपल्याला दिसून येतो. नारदीय कीर्तनाच्या पूर्वरंगाचा जर विचार केला तर त्या निरूपणामध्ये सुद्धा अगदी ज्ञान, कर्म याविषयीचे दाखले देऊन किंवा त्या संबंधीचे संदर्भ देत त्या पूर्वरंगातून आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळतात. त्याचप्रमाणे वेद, उपनिषद, पुराण इत्यादी गोष्टींच्या आधारे पूर्वरंग आणि उत्तररंग नारदीय कीर्तनामध्ये मांडले जातात. नारदीय कीर्तनामध्ये पूर्वरंग आणि उत्तररंग असे 2 भाग असतात. समाज प्रबोधन जे आहे ते खास करून पूर्वरंगाच्या माध्यमातून केलं जातं आणि उत्तररंगामध्ये मात्र आपल्याला विविध संतांच्या सुद्धा कथा असतील किंवा भगवंताच्या कथा असतील तर यांच्या आधारे उत्तररंग रंगवला जातो. मग यामध्ये सुद्धा जे गाणपत्य, शाक्त अशा कीर्तन परंपरा आहेत, रामदासी कीर्तन परंपरा, राष्ट्रीय कीर्तन परंपरा. राष्ट्रीय कीर्तन परंपरा ही खरं तर आधुनिक आहे, तर त्यामध्ये सुद्धा ही विविधता आढळून येते. राष्ट्रीय कीर्तनामध्ये राष्ट्रपुरुषांची जी कीर्तनं आहेत ती केली जातात. म्हणजे त्यांच्याविषयीच्या कथा, त्यांचे पराक्रम, त्यांचे गुण ते उत्तररंगाच्या माध्यमातून सांगितले जातात. आणि शाक्त किंवा गाणपत्य या कीर्तनामध्ये असं होतं की त्यामध्ये शक्तीची उपासना शाक्त कीर्तनामधून केली जाते. गाणपत्य कीर्तनामध्ये गणपती ही आराध्य देवता आहे आणि गणपतीची आराधना, गणपती संबंधी जे काही आपल्याला सांगायचं असेल ते त्यातून केलं जातं. रामदासी कीर्तनामध्ये जो निरूपणाचा पूर्वरंगाचा भाग असतो त्यामध्ये दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके अशी जी समर्थ रामदासांची रचना आहे त्यांच्या आधारे पूर्वरंग केला जातो. आणि उत्तररंगामध्ये मात्र रामचरित्रच किंवा समर्थ रामदासांची चरित्र जी आहे याच गोष्टी उत्तररंगाच्या माध्यमातून सांगितल्या जातात. त्यानंतर शाक्त कीर्तन परंपरा जी आहे त्यामध्ये 3.5 शक्तिपीठ सोडून इतर कुठल्याही ठिकाणी शाक्त सांप्रदायिक जे कीर्तनकार असतात ते कीर्तन करत नाही. अजून एक गोष्ट सांगायची तर अशी की नारदीय कीर्तनामध्ये वेगवेगळ्या पठड्या निर्माण झालेल्या आहेत, वेगवेगळी घराणी निर्माण झालेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर दत्त पठडी असेल. नारदीय कीर्तनामध्ये आपण सुरुवात करत असताना श्लोक, मंगलाचरण, पूर्वरंग, उत्तररंग अशा पद्धतीने करतो आणि त्यामध्ये दत्त पठडी जी आहे ती श्लोक घेत असताना ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती असा दत्ताचा श्लोक घेऊन पुढे कीर्तनाला सुरुवात करतात. तर अशी विविध कीर्तन पद्धती नारदीय कीर्तन प्रकारामध्येच आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर वारकरी संप्रदाय जो आहे यांचे काही दंडक आहेत स्वतःचे असे. वारकरी कीर्तन परंपरा ही संत नामदेव महाराज यांना आद्य प्रवर्तक असं मानलं जातं आणि त्यांच्यापासून ती सुरू झाली. मग त्यामध्ये संत भानुदास असतील, संत एकनाथ महाराज असतील, या सगळ्यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवली. आणि अर्वाचीन जर परंपरा बघायची झाली वारकरी कीर्तनाची तर त्यामध्ये किंवा अनेक कीर्तनकार जे आहेत तर त्यांची कीर्तनं अर्वाचीन पद्धतीप्रमाणे होतात. आता या वारकरी कीर्तनामध्ये निरूपणाचा भाग महत्वाचा असतो. म्हणजे त्याआधी ते फक्त भजन करतात, जवळजवळ 10 ते 15 लोक असतात किंवा अनेकदा जास्तीही असतील, कमीही असतील. टाळ, मृदंग, वीणा अशा साधनांचा वापर करून ते वारकरी कीर्तन करत असतात. विणेकरी आधी कीर्तनाला सुरुवात करतो, त्यानंतर ती वीणा दुसऱ्याला देऊन तो कीर्तनकार जो आहे किंवा ते कीर्तनकार जे असतील ते निरूपणाचा भाग सांगतात. आणि यामध्ये जे निरूपण आहे ते खास करून हरिभक्तीवरतीच आधारित असतं आणि त्यामध्ये जे संदर्भ वापरले जातात किंवा त्यामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या जातात, जे अभंग वापरले जातात, ज्या ओव्या वापरल्या जातात ह्या फक्त आणि फक्त संतांच्याच असतात. त्यामध्ये अन्य कुठल्याही गोष्टीचा स्वीकार ते करत नाहीत असा त्यांचा दंडकच आहे. परंतु नारदीय कीर्तनामध्ये मात्र आपण ती लवचिकता पाहू शकतो की आपल्याला जर कोणी एखाद्याला कीर्तन करायचं असेल तर त्याने स्वतःचे सुद्धा अभंग केले तरी सुद्धा ते चालू शकतात.
अशी नारदीय कीर्तन पद्धती आहे आणि त्याचे ते प्रकार, त्याचप्रमाणे वारकरी कीर्तन पद्धती. या वारकरी कीर्तन पद्धतीमध्ये गाडगे महाराजांची एक वेगळी कीर्तन पद्धती आहे आणि कैकडी महाराजांचीही एक वेगळी कीर्तन पद्धती आहे. आणि गोव्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर वारकरी कीर्तन परंपरा ही चालू होतीच, परंतु बाहेरचे बुवा येऊन आपल्याला कीर्तन शिकवत होते आपल्या गोमंतकातील लोकांना. त्यामुळे इथे नारदीय कीर्तन पद्धती जी आहे ती जास्ती प्रमाणात रुजली. चिदंबर संप्रदाय सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो वाळपई भागामध्ये, आणि त्यांची कीर्तन पद्धती ही वारकरी कीर्तन पद्धती सारखीच आहे आणि ती कीर्तनं आजही चालू आहे. कीर्तनासाठी कुठल्याही भाषेचं असं बंधन नाहीये, कारण कीर्तन हे एक समाज प्रबोधनाचं उत्तम असं साधन आणि माध्यम आहे. त्यामुळे त्याला भाषेचं बंधन नाही. जी भाषा समाजाला समजते, समाज त्यातून काहीतरी आपण शिकू शकतो किंवा त्या ज्ञान ग्रहण करू शकतो, याद्वारे कीर्तनातून ते मार्गदर्शन केलं जातं. सुरुवातीच्या कालखंडामध्ये संस्कृतातूनही कीर्तनं व्हायची आणि त्यानंतर मराठीमधून, इतकंच नव्हे तर आपल्या गोमंतकामध्ये कोकणीमधून सुद्धा कीर्तनं केलेली आपल्याला ऐकायला मिळतील. त्यामध्ये सीताराम बुवा बर्वे यांनी आकाशवाणीवरती कोकणीमधून कीर्तनं केलेली होती. त्यानंतर माझे वडील रामकृष्ण बुवा गर्दे यांनी सुद्धा ज्या सरकारी योजना होत्या त्यांच्या विषयी कोकणीमधून कीर्तनं केलेली आहेत रेडिओवरती, आकाशवाणीवरती. त्यामुळे कीर्तनाला कुठल्याही भाषेचं असं बंधन नाही. समाजाला जे काही आपल्या ग्रंथामध्ये, पुराणामध्ये जे काही सांगितलं जातं ते फक्त समाजापर्यंत पोहोचावं हा निव्वळ एक हेतू असतो यामध्ये, आणि ते त्याद्वारे केलं जातं. उदाहरणच द्यायचं झालं तर जसं संत ज्ञानदेवांनी आपल्या संस्कृतामध्ये जे काही सांगितलेलं आहे, संस्कृत ग्रंथाद्वारे काही जे सांगितलेलं असेल, भगवद्गीतेमध्ये जे काही सांगितलेलं आहे ते ज्ञानेश्वरीच्या आधारे संपूर्ण जगाला पोचवलं, कारण त्यावेळेला ती भाषा प्रत्येकाला समजत होती. अगदी त्याच आधारे आपण असं म्हणू शकतो की कीर्तन हे विविध भाषांमधून आपल्याला केलेलं दिसून येतं. इतकंच नव्हे तर संत नामदेव महाराजांनी सुद्धा हिंदीमधून काव्यरचना केलेली आहे आणि त्याचा वापर त्यांनी आपल्या कीर्तनामधून देखील केलेला आहे. आम्ही सुद्धा म्हणजे जे कोणी कीर्तन करतात ते सुद्धा कबीरबानी असेल किंवा त्यानंतर इतर कुठले संस्कृत श्लोक असतील, सुभाषित असतील, यांचा वापर आहे तो कीर्तनामधून अगदी केलेला आपल्याला दिसून येतो. आणि याद्वारे कीर्तन त्यामध्ये जे आपल्याला सांगितलं जातं, जे ज्ञान असेल, विज्ञानाचा आधार घेऊन सुद्धा जे आपल्याला इतरांपर्यंत पोचवायचं असेल ते अगदी त्याद्वारे आपण सांगू शकतो. इतकंच नव्हे तर इंग्रजीमधून सुद्धा काही जण कीर्तनं करतात. याचं कारण असं की जर आपण परदेशामध्ये गेलो, परदेशामध्ये आपली भारतीय लोक सुद्धा खूप आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण जे काही बोलतो आहोत तेही समजावं. जरी त्यांना कुठल्याही भारतीय भाषा येत असल्या तरी इंग्रजीमधून सुद्धा कीर्तनं केली जाऊ शकतात किंवा केली जातात. आणि कीर्तनाचे जे इतर प्रकार आहेत, म्हणजे हे मी जे सांगितले ते महाराष्ट्र, गोवा यामध्ये चालणारे प्रकार होते, पण इतर ठिकाणी सुद्धा जी कीर्तनं केली जायची तर त्या भाषांमधून ती कीर्तनं केलेली आपल्याला दिसून येतील. अगदी कन्नडमध्ये सुद्धा काही कीर्तनकारांनी कीर्तनं केलेली आहेत आणि अजूनही करतायत. त्यामुळे कीर्तन हे समाज प्रबोधनाचं उत्तम असं माध्यम आहे आणि त्या माध्यमाद्वारे लोकजागृती, जनजागृती आणि भगवंताच्या गुणांचं, लीलांचं वर्णन हे कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचावं एवढा हेतू बाळगून ह्या कीर्तनाचा माध्यम म्हणून एक वापर केला जातो. जसं आपण बघतो की आता सोशल मीडिया वगैरे अगदी म्हणजे प्रत्येकाच्या हातामध्ये सोशल मीडिया आहे खरं तर, आणि या सगळ्यामध्ये कीर्तन याचं स्थान कुठे असेल असा अनेकांना प्रश्न पडतो किंवा नक्की कीर्तन म्हणजे काय आहे असं प्रत्येकालाच वाटतं. अनेकदा आपण असं म्हणतो की कीर्तनाला बरेच जण येत नाही किंवा उपस्थिती कमी असते, कीर्तनं जास्ती कुठे सादर होत नाहीत असा विचार केला जातो. जिथे परंपरेनुसार कीर्तनं केली जातात त्याच ठिकाणी कीर्तनं होतात असा एकंदरीत विचार असतो. पण या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की कीर्तन हे मुळातच एक माध्यम आहे, त्यामुळे त्याला कुठल्याही माध्यमाची अशी गरज नाही. याचं कारण असं की कीर्तनालाच आपण साधन आणि माध्यम म्हणून वापरतो. जसं मी अगदी सुरुवातीला सांगितलं
आधीच्या काळात ज्या वेळेला TV, मोबाईल्स असं काही नव्हतं, त्यावेळेला लोक मुद्दाम कीर्तनातून या सगळ्या गोष्टींची अगदी जी जाणीव आहे ती त्यांना व्हायची किंवा या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांना व्हायची. आणि डिजिटल युगामध्ये जर विचार केला तर नक्कीच जसं आपण 21व्या शतकाकडे वाटचाल करतो आहोत, नक्कीच एक विविध प्रकारचे जे बदल आहेत ते आपल्याला घडताना दिसतात. आणि या बदलांमध्ये कीर्तन हे डिजिटल युगाच्या माध्यमातून कसं टिकून राहील याचा जर विचार केला तर सांगण्यासाठी आनंद वाटतोय मला. YouTube या माध्यमाद्वारे सुद्धा अनेक जण कीर्तन अनेक घरामध्ये पोहोचवताना आपल्याला दिसतात. म्हणजे त्यामध्ये जर आवर्जून उल्लेख करायचा झाला तर कीर्तन विश्व जे आहे पुण्याचं, त्या बाबतीतला मी उल्लेख करेन की भभप श्री चारुदत्त बुवा आफळे यांनी त्या YouTube चॅनलद्वारे असंख्य जणांपर्यंत कीर्तनं तर पोचवलेली आहेतच, त्याशिवाय ज्यांना कीर्तन शिकण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी विविध उपक्रम चालू केलेले आहेत. त्यामुळे असं नाही की कीर्तन हे आजच्या या डिजिटल युगामध्ये कुठेतरी हरवत जाईल की काय, अशी भीती खरंच कुणालाही नाही. कारण अतिशय असे चांगले उपक्रम जर प्रत्येक कीर्तनकाराकडून घडले तर कीर्तन ही परंपरा अगदी शेवटपर्यंत टिकून राहील. आणि कीर्तन हे अमर आहे, म्हणूनच तर ते आजपर्यंत आपल्याला चालत आलेलं दिसून येतं. म्हणजे अगदी सुरुवातीपासून ते आतापर्यंत कीर्तनाला जे स्थान आहे तेच अबाधित स्थान जे आहे ते आजही तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतर अनेक युवा कीर्तनकार आज कीर्तन करताना आपल्याला दिसतात. त्याहीपेक्षा जे बाल कीर्तनकार आहेत ते आपल्याला जास्ती प्रमाणात दिसतात. मग त्यांना शिकवण्यासाठी आपल्या गोमंतकामध्ये सुद्धा विविध विद्यालये आहेत. हे आपापल्या परीने कीर्तनाचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. अगदी मोफत कीर्तनही शिकवत आहेत. म्हणजे यातून आपल्याला असं दिसून येईल की कीर्तन हे फक्त आता अगदी म्हटलं जायचं की फक्त जाणत्यांनीच ऐकायचं किंवा जाणत्यांनीच त्यामध्ये भाग घ्यायचा, तर तसं नाही. अगदी लहानपणापासून कीर्तनाची जी गोडी आहे ती प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला दिसून येईल की ते मूल कीर्तनाकडे ओढलं जातं. आणि कीर्तनाचा वापर करून जे काही विचार असतील हे त्यांचे विचार वृद्धिंगत होताना आपल्याला दिसतात. एक विचारांना दिशा मिळते. कीर्तन हा एक प्रकारचा दृष्टिकोन आहे असं मला वाटतं. आणि तो दृष्टिकोन आपल्याला घराघरामधून दिसून येईल. युवा कीर्तनकार कमी होण्यामागचं कारण जर विचारात घ्यायचं झालं तर कदाचित असं असू शकतं की प्रत्येकालाच एक आपलं वेगळं असं क्षेत्र निवडायचं असतं, करिअर करायचं असतं. आणि त्याच्या मागे धावता धावता अनेकदा आपली आवड जी आहे ती अनेकांना मागे ठेवावी लागते. आणि तसंच काही जणांच्या बाबतीत घडताना आपल्याला दिसून येईल युवा कीर्तनकारांच्या बाबतीत. त्याच पद्धतीने ज्याला आपण पीअर प्रेशर म्हणतो तसंही काही प्रमाणात असतं. म्हणजे अनेकदा असं होतं की आपल्या आजूबाजूचा जो मित्रपरिवार असतो किंवा आपल्या घरातील सुद्धा जे कुटुंब असतं, प्रत्येकाला कीर्तन म्हणजे काय आहे किंवा कीर्तनाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये काय आहे हे प्रत्येकालाच तेवढ्याच पद्धतीने समजेल असं नाही. पण तरी सुद्धा या गोष्टी सगळ्या बाजूला सारून प्रत्येक जण आपली आवड, आपलं शिक्षण हे सगळं जपत, म्हणजे आताच्या भाषेत सांगायचं झालं तर अगदी व्यवस्थितपणे मॅनेज करत कीर्तन आपलं करत आहे, चालू ठेवत आहे. त्यामध्ये काही युवा कीर्तनकार असतील जसं की नेहा उपाध्याय आहे, शिवानी वजे आहे. मीही स्वतः कीर्तन करते. आम्ही कीर्तनं अजिबात बंद केली नाही करण्याची आणि त्यातून एक जो वेगळा आनंद मिळतो. इतर लोकही ज्या वेळेला सांगतात की तुम्ही कीर्तन कधी सोडू नका, हे ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला कीर्तन म्हणजे काय आहे हे समजून येतं. त्यामुळे कीर्तनाकडे फक्त आधीच्याच लोकांनी त्या ठिकाणी जाणं, मंदिरांमध्ये कीर्तन असतील किंवा अजून कुठे कीर्तन असेल तर अगदी जाणत्या लोकांनीच तिथे जाणं, आम्ही कशाला जायचं, असा युवकांनी सुद्धा विचार न करता आवर्जून कीर्तन म्हणजे काय हे बघण्यासाठी तरी कीर्तनाला जावं आणि ते जाणून घ्यावं की फक्त कीर्तन हे आता हरिगुण कीर्तन असंच उरलेलं नाही,
तर त्यामध्ये विविध विषयांचा समावेश आहे. मग त्यामध्ये व्यसनमुक्ती असेल, समाजात इतर ज्या गोष्टी आहेत, अशा वेगवेगळ्या विषयांना घेऊन कीर्तन केलं जातं. त्यामुळे फक्त ते आता एक शास्त्रीय किंवा वेदोक्त अशा पद्धतीचंच कीर्तन उरलेलं नाही, तर त्यामध्ये मनोरंजनाचाही भाग आहे. अगदी विविध प्रकारची गीतं वापरून, गीतम वाद्यम नृत्यम असं ज्या पद्धतीनं म्हटलं जातं त्याचाही वापर करून कीर्तनामध्ये केला जातो. आणि फक्त मंदिरांमध्ये उत्सवाच्याच निमित्ताने नाही, तर काही जण ही वाढदिवसाच्या निमित्ताने सुद्धा कीर्तन करताना आपल्याला दिसतात. इतकंच नाही तर मुंज असेल किंवा अनेक सत्यनारायणाची पूजा असेल, तर त्यासाठी सुद्धा तशा प्रकारची जी चरित्र आहेत त्यांच्या आधारे कीर्तन केलेलं आपल्याला दिसून येईल. त्यामुळे कीर्तन हे आधीपासून आहे, ते आताही आहे आणि पुढेही उरेल अशीच आशा सर्वांनाच आहे. आणि त्या दृष्टीने कायम सगळेच कीर्तनकार प्रयत्नशील राहतील. माझ्या आयुष्यामध्ये कीर्तनाचं जे स्थान आहे हे खरंच अद्वितीय आहे. याचं कारण असं की लहानपणापासून कीर्तनाची एक वेगळी आवड, गोडी निर्माण झाली. सुरुवातीला त्याचं महत्त्व तेवढं कळलं नाही, पण जसा जसा काळ पुढे सरकत गेला, जेव्हा इतर ठिकाणीही कीर्तन होऊ लागली, त्यावेळेला एक कीर्तनकार म्हणून जो काही आदर असतो, जो काही मान असतो, त्याच पद्धतीने त्यामध्ये भक्तीचं असं जे एक मर्म आहे, जे सूत्र आहे ते गवसलं. आणि त्यातूनच कीर्तनाचं जे स्थान माझ्या आयुष्यात, कीर्तनाचं जे स्थान आहे ते खरंच अद्वितीय आहे. याचं कारण असं की कीर्तनातून एक प्रकारचा आत्मविश्वास येतो. त्याच पद्धतीने असंख्य लोकांसमोर कीर्तन केल्यानंतर एक वेगळा असा आनंद स्वतःलाच मिळतो. भगवंत म्हणजे काय आहे हे ज्ञान, विज्ञानाची सांगड घालत लोकांना पटवून कसं द्यायचं, ही एक वेगळी कला अवगत झाल्यासारखं वाटलं. आणि कीर्तन खरं तर हेच सगळं शिकवतं. आत्ताच्या बाबतीत जर विचार केला गेला तर कीर्तन हे कशा पद्धतीनं उपयोगी पडेल, म्हणजे अगदी पुराणांचा आधार घेतला किंवा वेदामध्ये जे काही तत्वज्ञान सांगितलेलं आहे त्यांचा जर विचार केला, ते आणि आता याची जर तुलना केली तर आपल्याला असं दिसून येईल की कीर्तनामध्ये अनेकदा षड्रिपूंविषयी सांगितलं जातं. काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, लोभ इत्यादी गोष्टी असतील. तर या कलियुगामध्ये या षड्रिपूंचं जे काही स्थान आहे ते जास्तीत जास्त वाढतंय. आपलं मानसिक, शारीरिक स्वास्थ्यही आपल्याला बिघडलेलं दिसतं. आणि यामध्ये खरं तर कीर्तन हे अतिशय उपयुक्त आहे. याचं कारण असं की कीर्तन ऐकल्यानंतर सुद्धा किंवा केल्यानंतर सुद्धा एक प्रकारचं स्थैर्य आपल्याला प्राप्त होतं. आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये एक स्थिरता येते, स्टेबिलिटी येते. आणि त्यातून आपल्या शरीराचंही नुकसान होत नाही आणि आपल्या मनाचंही नुकसान होत नाही. मानसिकरित्या आपण कुठल्याही गोष्टी पेलण्यासाठी सक्षम बनतो. तर मुळात जर हे षड्रिपूच आपण नियंत्रित ठेवले, आपल्या हातामध्ये, आपल्या काबूमध्ये ठेवले, तर त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. आणि हे जे सूत्र आहे, या गोष्टी ज्या आहेत त्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगितल्या जातात. म्हणजे कीर्तन हे एक प्रकारचं काउन्सिलिंगच आहे असं मला वाटतं. आणि त्या पद्धतीने जर कीर्तनाकडे पाहिलं तर नक्कीच कीर्तनाच्या माध्यमातून जी काही जनजागृती होते ही आपल्या सर्वांच्या कल्याणार्थ आहे असं आपण म्हणू शकतो. आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या संतांनी आपल्याला असंच सांगितलंय की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो असं म्हटलंय. म्हणजे कुठलीही व्यक्ती ही उपजत काही वाईट वृत्तीची नसते, तर या सगळ्या षड्रिपूने ती वाईट बनते. त्यामुळे त्यांच्यामध्ये असणारी जी ही वाईट वृत्ती आहे ती कायमची नष्ट हो आणि त्यांच्या अंगी सत्कर्मी अशी वृत्ती वाढो असं सांगितलं जातं. आणि हे जे सत्कर्म वाढवण्याची जी वृत्ती आहे किंवा ते जे कार्य आहे हे कीर्तनाच्या माध्यमातून होतं आणि हे कायमच होत राहणार. कारण समाज प्रबोधन आणि मनोरंजन, त्याचप्रमाणे भगवंताच्या लीलांचं वर्णन म्हणजे कीर्तन असं कीर्तनाच्या बाबतीत म्हटलं जातं. ज्या कीर्तन प्रकारामध्ये आपल्याला रुची असेल तो कीर्तन प्रकार घेऊन आपण पुढे जर कीर्तनामध्ये प्रगती केली तर त्या क्षेत्रात आपलं करिअरही होऊ शकतं. आणि कीर्तनाचा प्रचार प्रसार किंवा कीर्तनामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात त्याचा प्रचार प्रसार झाल्यानंतर एक समाजामध्ये स्थिरताही निर्माण होईल आणि एक वेगळा दृष्टिकोन आपल्या जगण्याला मिळेल
अर्थात कीर्तन हे जसं भगवंत प्राप्तीसाठी करायचं असतं त्याच पद्धतीने ते मानसिक स्वास्थ्य, शांती, मनःशांती प्राप्त करण्यासाठीही करायचं असतं. कारण कीर्तनामध्ये श्रवण आणि कीर्तन अशा दोन्हीही गोष्टी येतात. त्यामुळे आधी श्रवण केल्यानंतर आपल्याला त्याचंही पुण्य मिळतं. खरं तर कीर्तनामध्ये कीर्तनापेक्षाही जो कोणी श्रवण करतो त्याला अधिक पुण्य आहे. त्यामुळे सर्वांनीच कीर्तन हे काय असतं जाणून घेण्यासाठी जिथे कुठे आपल्या गावामध्ये असतील किंवा कुठल्या वेगवेगळ्या मंदिरामध्ये कीर्तन असतील तिथे मुद्दाम कीर्तन ऐकण्यासाठी जा आणि कीर्तनातून एक वेगळ्याच प्रकारचा असा परमोच्च असा आनंद साधा. धन्यवाद.